बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अवैध धंदे बंद व्हावेत यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांनी काही कठोर निर्णय घेतले आणि ते कठोर निर्णय काही जणांना पटले, काही जणांना नाही पटले. पण अशाच एक पद्धतीत कणकवलीमध्ये जुन्या म्हणजे काही वर्षापूर्वी हरण्याळीमध्ये एक असाच निर्णय घेण्यात आला होता आणि दारूधंदेचा व्यवसाय मोठा चालू होता आणि ते धंदे बंद करण्याचा निर्णय त्यावेळी झालेला होता. आणि याच ठिकाणी त्यावेळी पोलिसांनी धाड टाकून हे सगळे धंदे उद्ध्वस्त केले होते. पण याच हरण्याळीमध्ये आत्ताची नेमकीची परिस्थिती काय आहे, ह्या जे इथले हरणे बंधू आहेत ते त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार. नमस्कार. त्यावेळी एक मोठी धाड इथे पडलेली होती, दारूधंदे व्यवसाय उद्ध्वस्त करलेले पोलिसांकडून. काय नेमकी परिस्थिती त्यावेळीची आणि आत्ताची काय परिस्थिती आहे? त्यावेळी आमची सर्व हरण्याळी ही दारूधंद्यावर सर्व अवलंबून होती. सर्व कुटुंबामध्ये दारूधंद्याचेच आणि आम्ही सर्व त्यावेळी लहान मुलं होतो. त्यावेळी आई वडील आमचे सर्व सर्वांचेच आई वडील वर्दळ माणसं दारूधंद्यावरच सगळं आमचं रोजनिर्वाह होता. पण त्यावेळी हा SP साहेब आले आणि सर्व इथले हरण्याळीतले धंदे पूर्णपणे बंद केले. त्यावेळी आमच्यावर थोडी उपासमाराची वेळ आली होती, 100% उपासमाराची वेळ आली होती. पण त्यावेळी त्यांनी बरं केलं हे आता आमच्या युगाला वाटतं आहे. कारण त्यावेळी जर धंदे बंद झाले नसतं तर आम्ही पण त्या धंद्यात पडलो असतो आणि तसंच ही हरण्याळीची परिस्थिती राहिली असती. पण आता त्यांनी जे बंद धंदे केले त्याचा आता आम्हाला आनंद होतो आहे. कारण आम्ही आता युवा पिढी सक्षम आहोत, सगळे आपलं कुटुंब सांभाळत आहेत, चांगल्या हुद्द्यावर आहेत, शिक्षक आहेत, नोकर वर्ग आहे, सर्व धंदे करतात, प्रामाणिकपणे धंदे करून आपलं घर चालवत आहेत आणि सगळ्यांचं व्यवस्थित आहे. हे खूप चांगलं झालं त्यावेळी. पण आता सध्या बघितलं तर अजून देखील अवैध धंदे आहेत ते देखील बंद करणार असं त्यांचा एक निर्णय घेत आहेत. त्याबद्दल काय वाटतं एक सर्वसामान्य नागरिक म्हणून? युवा पिढीचा विचार केला गेला तर ते खूप आनंदाची बातमी आहे. कारण आता जर अवैध धंदे ते बंद केले गेले म्हणजे आता नवीन आता यंग जनरेशनमध्ये चरस आहे, गांजा आला आहे, काय नवीन युवा पिढी म्हणजे दारूच्या वरचं सर्व काही भाग आलेले आहेत आणि ते म्हणजे अगदी गोवा राज्यामध्ये भरपूर चालतात आणि त्याची फॅशन म्हणून इथे आपल्या सिंधुदुर्गात अवतरलेली आहे. ती पूर्णपणे बंद व्हावी, कारण नाही तर ही युवा पिढी आता त्याच्या मागे जाईल आणि ती बर्बाद होईल असं म्हणजे मला तरी वाटत आहे. निश्चितच त्यावेळीची परिस्थिती काय सांगितली आणि आत्ता आपल्याला ही खरोखर अवैधांची गरज आहे. अन्य काही जणांकडून या संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया ती देखील आपण जाणून घेणार आहोत. आहात तुम्ही सध्या अवैध धंदे आहेत, अवैध धंदे बंद व्हावे यासाठी निर्णय सुरू आहे, काय सांगा? अवैध धंदे हे बंदच झाले पाहिजेत. तुम्ही बघितलात तर जुगार, ड्रग्ज वगैरे हे ज्या गोष्टी आहेत त्या युवा वर्गाला घातक आहेत. भयानक परिस्थिती आहे कणकवलीत. जर तुम्ही बघितलात कनकनगरचा जो एरिया आहे तिथे रात्रीचे काही प्रकार घडतात. त्याच्यानंतर माऊली देवस्थान जे आहे, जे आपल्या गावचं देवस्थान आहे त्याचं पण पावित्र्य तिथे जपलं जात नाही. अशा गोष्टी ज्या होत आहेत कणकवलीच्या ह्याच्यात, तर त्या खरोखरच बंद झाल्या पाहिजे. तुम्ही बघाल तर काही वर्षापूर्वी आपल्या हा हरण्याळी तेलियाळी जो कॉलेज रोड आहे तिथे कॉलेजला जाताना मुलं नाक दाबून जात होते. कारण तिथे जे दारू व्यवसाय होते पहिले त्याच्यामुळे त्याची दुर्गंधी, त्याचा होणारा शरीरावर परिणाम पण भयानक होता. पण आज बघा 10-12 वर्षानंतर हरण्याळी आणि तेलियाळीची जी प्रगती झाली आहे ती तुम्ही बघतायच. पण ते बंद झाल्यानंतर आमची युवा पिढी सुधारली. त्याच्यानंतर युवा पिढीने वेगवेगळे व्यवसाय करायला सुरुवात केले, वेगवेगळे धंदे केले. त्याच्यातून युवा पिढीची या कणकवली तेलियाळी हरण्याळीच्या युवा जो वर्ग आहे त्यांची खरोखरच चांगल्या धंद्यातून प्रगती आता सध्या चालू आहे. पण सध्या पण काही निर्णय पालकमंत्र्यांनी घेतले आहेत की अवैध धंदे बाबा उद्ध्वस्त म्हणजे बंद व्हावेत
असं देखील निर्णय घेत आहेत युवा पिढीसाठी, त्याबद्दल काय वाटतं? ते योग्यच आहेत. जे ड्रग्ज वगैरे जे आहेत, गांजा हा जो प्रकार आहे तो कणकवलीत कधीच येता नाही, आणि जर तो आला तर पुढचं भवितव्य कणकवलीचं हे तुम्ही भयानक आहे, बघू शकत नाही आपण. कारण आता आमची पण मुलं 4वी 5वीत आहेत. ती कुठेतरी भविष्यात चांगली युवा पिढी घडावी आणि कणकवलीच्या विकासाला हातभार लागावा याच्यासाठी प्रयत्न हे जे चालू आहेत ते खरोखरच योग्य आहेत आणि हे घडलंच पाहिजे. अवैध धंदे मेन म्हणजे गांजा, ड्रग्ज आणि एक नवीन प्रकार आता मला समजला आहे MD म्हणून. MD एक प्रकार आला आहे, तो पण भयानक आहे. हे बंदच झालं पाहिजे. पोलीस प्रशासन बघितलं तर एकंदरीत काही ठिकाणी काम करते, काही करताना कारवाई करताना दिसत नाही. काय अपेक्षा आहे? पोलीस प्रशासनच महत्त्वाचं आहे याच्यात. जे काय निर्णय वरून होत आहेत त्याच्यावर कारवाई पोलीस प्रशासनच करू शकते आणि त्यांचाच मुद्दा तेच महत्त्वाचे आहेत त्याच्यात. पालकमंत्री म्हणतात की चरस, गांजा, दारू, जुगार, मटका, अवैध धंदे बंद व्हावेत. स्टॉलधारक आहात तुम्ही, काय म्हणणं? बरोबर आहे, पालकमंत्र्यांच्या निर्णयावर आमचं स्वागत आहे. पण कसं आहे साहेब माहिती आहे, आम्ही आज 20 वर्ष धंदा करतो. या धंद्यावर आमचा उदरनिर्वाह असतो. मुलांचं शिक्षण म्हणा, आमचा महिन्याचा खर्च म्हणा, याच्यात काय पुरेसा आम्हाला मिळत नाही, तरी पण आपण कसं तरी करून ते आमची उदरनिर्वाह करतो. कारण आम्हाला नोकरी नाही मिळत. आमच्या तर माझ्या मुलं स्वतःचा किती ग्रॅज्युएट झालेला आहे, शिकलेला आहे, पण त्याला नोकरी कुठे नाही. मग तो काय करणार आहे सांगा मला. इथं आम्ही असं रोजंदारी आम्हाला रोज करायला, रस्त्यावर काम करायला इतकी आमची कॅपॅसिटी नाही. आज वय 60 वर्ष माझं वय आहे. आम्ही आज 20 वर्ष धंदा करून कसं ते उदरनिर्वाह करतो. ते निर्णय त्यांचा बरोबर आहे, पण त्यातपरी पालकमंत्र्यांना अशी एक विनंती आहे, कुठेतरी आमचं झालंच आता वय, आमची मुलं आहेत, त्यांना तरी कुठेतरी रोजगार निर्मिती करू, काहीतरी रोजगार मिळावा, असं कुठेतरी त्यांना नोकरी मिळावी, असं काहीतरी करावा, अशी आमची एक विनंती आहे त्यांना. आता सध्या अवैध दारू असेल, गोवा दारू, चरस, गांजा यामुळे पिढी बर्बाद होते असं देखील त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल त्याबद्दल? नाही साहेब, बरोबर आहे, पिढी बर्बाद होते. का होते तर त्यांना त्या पिढीला नोकरी किंवा काय त्यांना ते मिळत नसल्यामुळे ते अवैध लाईनला जातात. त्यांना जर ती नोकरी मिळाली असते, कुठेतरी चांगल्या ठिकाणी नोकरीला गेले असते, तर ते या धंद्यात ते म्हणजे किंवा या व्यसनात ते अधीन झाले नसते ना. मग ते काहीतरी करून ते व्यसन ते आरी करतात. पण ते स्वागतार्ह आहे, ते बंद झालंच पाहिजे असं आमचं पण ठाम मत आहे. गुटखा बंदी आहे, काय सांगाल? गुटखा बंदी आहे साहेब, बरोबर आहे, पण गुटखाचं कसं असतं, जे गुटखा मूळ या ठिकाणी बनतो तो जर आमच्यापर्यंत आला नाही किंवा आम्ही आता बंद म्हटल्यानंतर आम्ही बंद करू शकतो, पण इतर काही आहे ते चोरी डबल किमतीला विकतात. त्यासाठी एक असं आहे की माझं तर एक म्हणणं आहे की तो गुटखा आलाच नाही पाहिजे, मुळातूनच बंद झाला पाहिजे. तो मुळात बंद झाल्यानंतर तर आम्ही विक्रेत्यांकडे येणार नाही आणि विकणार नाही. मग ते बंद होऊनच जाईल ना ऑटोमॅटिक. तसं प्लास्टिक पिशवी आहे, प्लास्टिक पिशवी तर मुळात सगळीकडे सरस चालू आहे. चोरून लोक विकतात, माल येतो, तो जागरातून आला नसेल तर ते विकणार कसे? जिथे आमच्याकडे पकडला तर आम्हाला फाईन मारतात, आम्हाला मिळणार नाही 10 रुपये, त्याच्यातनी 5-10 हजाराची फाईन मारतात. म्हणजे आमचंच नुकसान कुठून तरी आमचंच नुकसान आहे ना. गुटखाचं पण तसंच आहे, आमच्याकडे आलं पोलीस लोक येतात, बघतात, काय मिळालं नाही तर मग गुळेक तरी मिळालं तरी मग आम्हाला ते फाईन मारतात. पण आमच्याकडे आम्ही पोटासाठीच करतो, पण मुळातूनच नाही आला तर आम्ही घेणार नाही, कोणी इतर कोणी घेणार नाही, असं आहे. म्हणून तर त्या मुळातूनच बंद झाला पाहिजे असे माझं आमचं वैयक्तिक मत आहे. सांगाल या अवैध चरस असेल, दारू असेल, गांजा, त्या युवा पिढी बर्बाद होते असं एक म्हणणं आहे. काय सांगा? बरोबर, यावर आपण हे जे अवैध धंदे, चरस, गांजा वगैरे हे जे कणकवलीत मिळत असेल, आपल्या जिल्ह्यात मिळत असेल, तर ते आपल्या युवा वर्गासाठी, कॉलेजवयीन युवकांसाठी भरपूर अत्यंत हानिकारक आहे. पुढची पिढी भरपूर बर्बाद होऊ शकते. मग ह्यावर कुठेतरी आळा बसण्यासाठी आपण यावर उपाययोजना केल्या पाहिजेत. कारण हेच जे आताचे जे शिकत आहेत कॉलेजमध्ये, हेच आपल्या देशाचं भवितव्य आहेत आणि हेच कुठेतरी आत्ता व्यवस्थित राहिले तर पुढे काहीतरी आपल्या भविष्यासाठी करू शकतात. आपल्या भविष्याचं म्हणजे त्यांचं स्वतःचं भविष्य म्हणजे कणकवलीचं भविष्य, कणकवलीचं भविष्य म्हणजे जिल्ह्याचं, राज्याचं, परत देशाचं नाव उंच करू शकतात. पण त्यासाठी रोखण्यासाठी हे सगळे जे चरस, गांजा इत्यादी हे जे अवैध आपल्या जिल्ह्यात गोष्टी जर होत असतील, मुलांना, युवकांना भेटत असतील, तर त्याची कुठेतरी त्यावर निर्बंध आणले पाहिजेत. त्यासाठी कुठेतरी आपल्याला प्रयत्न केले पाहिजेत आणि ह्या गोष्टी युवकांसाठी योग्यच नाही आहेत. युवक त्या बाजूने भरकटला जातो. हे चरस, गांजा खाऊन बाकी काही नाही,
म्हणजे हे फक्त तात्पुरतं त्यांचं बाबा एखादी गोष्ट विसरण्याचं हे साधन आहे. बाकी त्यातून काय मोठंसं साध्य होईल असं काय वाटत नाही. मग त्यातून युवकांनी बाजूला व्हायला पाहिजे आणि काहीतरी आपण नवीन मार्ग पत्करला पाहिजे. आपण पुढचे धोके ओळखले पाहिजेत युवकांसाठी आणि युवकांनी स्वतःसाठी पण ते पुढचे धोके ओळखले पाहिजेत. ही आपली इच्छा आहे. पोलिसांनी किंवा प्रशासनाने याच्यावर काय भूमिका घ्यायला पाहिजे? पोलिसांनी तिथे अत्यंत कडक भूमिका घेतली पाहिजे. कारण खरा वचक तर त्यांचाच पाहिजे आणि त्यावर राजकारणी लोकांनी पण त्यावर नुसते पोलीसच करू शकतात असं काही नाही आहे. राजकारणी लोकांनी पण समाज प्रबोधन केलं तर आपल्या दृष्टीने खूप ते चांगल्या प्रकारे युवकांना, कारण राजकारणाचे युवक हे जास्त आता बघितलं तर संघटित झाले आहेत. मग ते प्रत्येकाने जरी आपापली जबाबदारी ओळखून जरी आपापल्या लेवलला जरी ह्याचा योग्य तो विचार मांडला तर हे खूप चांगल्या प्रकारे आपल्या युवकांसाठी, आपल्या भविष्यासाठी, कणकवलीच्या भविष्यासाठी ही खूप चांगली गोष्ट होऊ शकते. फक्त ह्यावर निर्बंध कडक आणले पाहिजेत. पालकमंत्र्यांनी एक वक्तव्य केलं आहे की खरोखरच हे अवैध धंदे बंद करणार असं सांगितलंय. काय कसं बघतं ते? बरोबरच आहे. पालकमंत्र्यांनी जो निर्णय घेतला आहे किंवा त्यांचा जो विचार आहे तो खूप चांगला आहे आणि ही गोष्ट अगोदरच व्हायला पाहिजे होती. आत्ता होते, ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यांनी भरपूर कडक निर्बंध घेतले पाहिजेत यावर. कारण ह्याचा लॉंग टर्म हे जास्तीत जास्त काय होऊ शकतो, 1 वर्षभर हे सफर करू शकतात लोक, युवा पिढी त्यावर. त्याच्यापेक्षा जास्त सफर करू शकत नाही. म्हणजे आपण म्हणतोय की बाबा हां पालकमंत्र्यांनी मटकाबंदी किंवा काही हे जे गोष्टी धरल्यात ह्यावर जास्त काय होऊ शकतं, जास्तीत जास्त 1 वर्ष त्याचा इफेक्ट ह्या लोकांवर होऊ शकतो. मग जे ह्या धंद्यांवर अवलंबून होते ते काय करतील, हळूहळू दुसरीकडे डायव्हर्ट होतील. त्या दृष्टीने काय ना काय उपाययोजना पालकमंत्री करतायत, त्याही बरोबर आहेत. लोकांनी समजून स्वतः डायव्हर्ट झालं पाहिजे. पालकमंत्र्यांनी एक निर्णय घेतला आहे, अवैध धंदे बंद करावे किंवा कडक कारवाई होईल असं एक निर्णय घेतलाय. काय सांगाल त्यावर? ते नक्कीच त्यांचं पाऊल चांगलं आहे, एक ठोस पाऊल आहे. त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. तरुण पिढी बर्बाद होता नाही या दृष्टीने त्यांचं नक्कीच एक उत्कृष्ट असं धोरण आहे त्यांचं. अवैधमध्ये दारू आहे, मटका आहे, जुगार आहे, त्यानंतर मग चरस, गांजा आहे, तर देखील काही ठिकाणी दिसत आहेत. काय सांगाल त्याबद्दल? तेच आत्ताची पिढी सोशल मीडिया जास्त वापरते, त्याचा वापर जास्त होतो. त्यावर पण काही काही व्हिडिओ वगैरे आक्षेपार्ह असतात, त्यावरून पण त्यांना स्टंटबाजी वगैरे असं काही असतं. त्यामुळे ते त्यांचं पाऊल जातं अवैध धंद्यांकडे. आणि रोजगाराच्या संधी त्यांना उपलब्ध थोड्या कमी प्रमाणात आहेत जिल्ह्यात, त्या त्यांना उपलब्ध नसल्यामुळे पण त्यांचं पाऊल त्या दृष्टीने तिकडे जातं. त्याच्यासाठी पण त्यांचं मार्गदर्शन झालं पाहिजे. तुम्ही एक युवा आहात आणि हा व्यवसाय किती वर्ष करताय एकंदरीत, आणि तुम्ही देखील एक युवा असून वाईट मार्ग देखील अवलंबू शकला असतात. काय सांगाल? माझ्या वडिलांचा 1968 पासूनचा व्यवसाय आहे हा. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे, MBA पण केलेलं आहे मी. पण बाहेर मुंबईच्या ठिकाणी जाऊन नोकरी करण्यापेक्षा मी माझा वडिलांचा व्यवसाय पुढे चालवला. आणि पण याच व्यवसायावर तुम्ही उदरनिर्वाह करतात, पण काही जण वाईट मार्गाला जात आहेत, त्यांना काय सांगाल? नक्कीच त्यांचं मार्गदर्शन त्यांना मिळत नसेल त्यामुळे ते जात असतील. आम्हाला मार्गदर्शन आमचं मोठ्या लोकांचं मार्गदर्शन चांगलं मिळालं, व्यवस्थित मिळालं, त्यामुळे आम्ही त्या मार्गाला गेलो नाही. अवैध धंद्यावर कारवाई व्हायला पाहिजे. हो, 100% झाली पाहिजे. पालकमंत्री समर्थन करतात? हो, नक्की समर्थन करतो पालकमंत्र्यांचं. निश्चितच आपण पाहिलं की आपण कणकवलीमध्ये जे युवा वर्ग आहे आणि युवा वर्गाच्या दृष्टिकोनातून अवैध धंदे बंद व्हायला पाहिजेत. कारण पालकमंत्री नितेश राणे यांनी काल सांगितलेलं आहे की आपल्याला युवा पिढी घडवायची असेल तर आपण असे कठोर पावलं उचलणार असं सांगितलं आहे. दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर कणकवलीमधील हरण्याळीमध्ये 2007 साली एक घटना घडली होती आणि अवैध दारू धंदे हे उद्ध्वस्त करण्यात आले आणि त्यानंतरची परिस्थिती तिथे काय होती ही देखील त्यांनी सांगितलेली होती. पण त्याच्यामध्ये आता सुधारणा झाली आणि त्यामुळेच आमचं भविष्य घडलं. त्यामुळे कठोर निर्णय हे घ्यावे लागतील, त्यामुळे सुधारणा होतील, काही त्रास होईल, पण काही 1-2 वर्ष सफर केल्यानंतर आपल्याला चांगला मार्ग दिसेल असं काहींचं म्हणणं आहे. काही म्हणणं आहे की रोजगार आपल्याला मिळाला पाहिजे. आपण ज्यावेळी अवैध धंद्याकडे जाणार नाही, रोजगार उपलब्ध व्हावेत, काही हाताला काम मिळालं तर आपण काहीतरी आपण उदरनिर्वाह करू शकतो असं देखील काहींनी सांगितलेलं आहे. पण अवैध धंद्याला कोणीच समर्थन केलं नाही. अवैध धंदे बंदच व्हावेत असं एकंदरीत कणकवली नागरिकांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्यासाठी खास करून
पोलीस यंत्रणा असेल, म्हणजे अवैध दारू असेल, मटका असेल, जुगार असेल, ड्रग्स असेल, गांजा असेल, हे सर्व जे अवैध धंदे आहेत त्या धंद्यावर कारवाई व्हायला पाहिजे. त्याच्यावर फक्त पोलिसांनी नाही तर पोलिसच्या बरोबर एक्साईज डिपार्टमेंट आहे, राज्य उत्पादन शुल्क आहे, त्यानंतर मग अन्न भेसळ जे आहे ते यंत्रणा आहे. म्हणजे ह्या सर्व यंत्रणेने मिळून जर अशा पद्धतीने मानसिकता ठरवली किंवा जे कार्यालय आहे ती सतर्क होऊन त्यांनी कारवाई करायची ठरवली तर खरोखरच अवैध धंदे बंद होऊ शकतात आणि युवा पिढी जी पालकमंत्र्यांनी जी आपल्या विचारात घेतलेली आहे ती युवा पिढी सक्षम बनू शकते. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साध लाईव्ह, कणकवली.